आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. देवगड नांदगाव महामार्गावर तोरसुळे फाटा इथं इंडिका कारला ट्रकची धडक बसल्यामुळे भीषण अपघात घडला होता. त्यामुळे देवगडातील आई मुलाचा मृत्यू झाला होता. याला कारणीभूत ठरलेल्या यादगीर येथे राहणारा ट्रक चालक सोमराया सिद्धप्पा होंबलकर याला देवगड पोलिसांनी अटक केली आहे. त्याला देवगड न्यायालयासमोर हजर केलं असता 26 सप्टेंबर पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तोरसुळे फाटा इथं 9 सप्टेंबरला ट्रकनं इंडिका कारला समोरून धडक दिल्यानं झालेल्या भीषण अपघातात तळे बाजार येथील महेश मोहन तोरसकर आणि त्यांच्या आई मनीषा मोहन तोरसकर यांचा जागीच मृत्यू झाला होता. तर सहप्रवासी त्यांचे नातेवाईक गुरुनाथ पारकर, श्रद्धा पारकर या दोघांना गंभीर दुखापत झाली होती. अपघातानंतर ट्रक चालक सोमराया होंबलकर हा पळून गेला होता. यावेळी देवगड नांदगाव मार्गावर दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. संतप्त ग्रामस्थांनी चिराखाणीवर जाणारे ट्रक अडवून ते रिकामी माघारी पाठवून आपला रोष व्यक्त केला होता. या अपघाताचं वृत्त समजताच देवगड तहसीलदार आर.जे. पवार, देवगड पोलीस ठाण्याचे पदभार असलेले विजयदुर्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत देवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष भालेराव घटनास्थळी दाखल झाले होते. त्यावेळी या संतप्त ग्रामस्थांनी बेदरकारपणे ट्रक चालवणाऱ्या चालकावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. आता देवगड पोलिसांनी या चालकाचा शोध घेऊन त्याला अटक केली आहे. न्यायालयानं संशयिताला 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली असून संशयिताची रवानगी सावंतवाडी कारागृहात करण्यात आली आहे. मी काय म्हणते, ट्रेन काढल्याच्या नंतर गाडी काढल्याच्या नंतर किती कारवाई होणार, ही तुम्ही बाकीच्या ट्रकांवरती होणार काय मला सांगा. जे अनधिकृत आहे CG काय हेच नाही झालं. आपला स्थानिक असता तर आम्ही एक कुठचा नंबर आता मला सांगा. आणि किती खनिवाले आधी मारतो आणि पळतात. कुठचा मालकाला गुन्हा दाखल करून बोया हे आता पुण्याचा प्रश्न आहे. कोल्हापूरचे गाडी वरून खाली येतात जाऊन सगळे CJ के आम्ही कुठे शोधायचं त्यांना. माझं एक म्हणणं साहेब, तुम्ही कारवाई करताय पण हे जे आता काय जे त्याला पुरे काय नाही काय 15 दिवस आम्ही स्वतः कुठे गेला. 2 वर्षापूर्वी मित्राची बायको वारली, त्यावेळी 2 वर्ष फक्त 15 दिवस कारवाई झाली. RTO रोज असायचे 15 दिवस. त्यांना परमिशन नाही, येतात बिंदा असं स्पीड असतात त्यांचे. लागोपाठ 3-4 गाड्या येतात. यांच्या 15 दिवसापर्यंत कारवाई होते. नंतर हे आपल्या मनमानी सुरुवात झाली. याच्यावर काय तो बंदोबस्त पाहिजे. जीव गेल्याच्या नंतर रडून उपयोग नाही. जीव गेल्याच्या मध्ये उठल्याची कोण काय करणार. काय त्याच्या घरी बघितलं का तुम्ही जाऊन बघा. 12वीचा पोरगा आहे, एक अजिबात स्पीड कधी नसतो याचा. कोणी गावातल्या कोणाला विचारा. आणि तो आता अंत्यविधीला चालला होता, ही माहिती आहे कसालला. मी पण जाणार होते मागोमाग कसालला. आमच्या एका पाहुण्यांचं जाणार नारकर म्हणून, प्रकाश नारकर म्हणून कसालला कसाल बाजारपेठेत जात होते. जात होतो 10:30. तो किती सावकाश जात होता, त्याच्या पाठवात मी जाणार होतो. विचार काय, तो साईडला होता, त्याला पुरा ठार मारला. त्याला एकदम फेकून मारला त्याला. कारण कारवाई झाली पूर्ण होत असेल कायमची तर आम्ही इथून हटतो, नाहीतर गाडी पण काढायची नाही. त्यावेळी आमचं स्पष्ट मत आहे, हा जीव गेल्याच्या नंतर अडण्यापेक्षा आंदोलन होणार साहेब. प्रश्न मिटवला तुम्ही. आता कोणता बोलायचा काय उपयोग. पैसा दाबून टाकतात नंतर मोठे लोक. अजिबात गाडी एक येत नाही 10 टायरीची. पहिली आम्ही आईला अगोदर सांगतो 10 टायरीची एक गाडी उतरून लोक कायदा काय नाही. कायदा आता उद्या खनिवाले येणार
प्रकरण मिटवणार हे सकाळी पहाटे चिराच्या गाड्या येतात आणि शाळेत जाणारी मुलं कॉलेजची मुलं यांच्या अंगावर गाड्या येतात डायरेक्ट. खनिवाले मिटवतात म्हणतात ना तुम्ही, मी मगाशी सांगितलंय कोणत्याही परिस्थितीत त्यांच्यावर कारवाई वळवड्यांची केस झाली त्यावेळी आम्ही स्वतः किती जण म्हणजे खनिवाले व्यापारी गेलो सामान्य शेतकरी गेलो तर तो संध्याकाळी मिटवतात. आम्ही आमदारांना घेऊन उपोषणाला बसायची पाळी आहे. मी यांना बोलवणार नाही तर चेकपोस्ट आहे साहेब तिथे. आता आम्ही आमदारांच्या समोर उपोषणाला बसतो. चेकपोस्ट आहे तिथे. चेकपोस्टवर काही तिथं गाडी कुठची काय कुठची आणि मारून पळून जातात. जीवात येते चालवायला नको असं झालं या कंडिशन. सगळ्यांनी घालू गाडी येतात गाडी येतात नाही गाडी पाहिजे उद्या घेऊन जाणार गाडी गाडी आम्ही आधी काढायला देणार नाही साहेब. गाडी काढायचीच नाही तो निर्णय झाला. नाही पाहिजे चालू म्हणजे मालक कोण आहे खायचं गावचा नाही साहेब असं नाही ना 1-2-3 तास ना मी मला सांगितलं कागद बघा त्याच्यावर बघा तुम्ही आणि मालक बघा म्हणून. आता चेकपोस्टला एंट्री झाली आहे का त्या गाडीची बघा विचारा साहेब तुम्ही तिथे नुसता चेकपोस्ट तिथे असाच ठेवलाय लोकांना म्हणजे चांगल्या लोकांना त्रास द्यायचा नाही चोरांना सोडायचा असला प्रकार आहे तिथे. चेकपोस्टला शिस्त पाहिजे ना. आता फोन लावा इथून आहे का नंबर दिलाय का बघा एंट्री चला हा बघा गाडी गाडी ट्रेनने आधी काढायला आम्ही देणार नाहीये ते काय तो मला घेऊन दे समोर आलाच पाहिजे तो उड्डाणपूल नाही त्याला बोलवा बाजारपेठ तशीच राहली त्याला बोलवा त्याशिवाय आम्ही बॉडी पण ताब्यात घेणार नाहीये. साहेब हे द्या तुम्ही कोणते तुमच्या पोलिसांनी द्या चला घ्या कोणीतरी फिर्याद घ्या आणि चला सुरुवात करा. ते कोणाचे काय कोणी घ्यायचं तर काय विषय नाही चला तुम्ही पोलिसांनी द्या. कोणत्या बॉडी ताब्यात घ्यायची नाही आम्ही घेणारच नाही सांगितलं बॉडी पण घेणार नाही गाडी पण काढून देणार नाही. आमचे थांब भूमिका म्हणूनच आम्ही थांबलो 2 तास थांबलो. काय माहिती हो काय नाही एका विचार वळवण्याच्या वेळेस आम्ही होता होते आता नाही चालत आज या शिरगाव तोरसोळा फाट्यावरती भीषण अपघात एक ट्रक आणखी इथले आमचे दहे बाजारचे तोरसकर यांच्या गाडीला जोरदार धडक दिली. दोघांचा ऑन दी स्पॉट मृत्यू झाला. या प्रशासनाला आम्ही आता तिथं आवाहन केलं आहे किंवा त्या प्रशासनाला आम्ही आता तंबी दिलेली आहे. अशा पद्धतीने पुढच्या काळामध्ये जर 10 चाकी गाड्या या रस्त्यावरून जर बेदरकारपणे जाणार असतील तर यापुढे त्या संदर्भात आम्ही इथले ग्रामस्थ म्हणून आम्ही त्या संदर्भात आंदोलन करू, रस्ता रोको करू आणि या संदर्भात जर प्रशासनाने गंभीर दखल घेतली नाही तर पुढील काळामध्ये ह्या जी काय अशांतता होईल त्यास ते जबाबदार राहतील. त्याचप्रमाणे आज जो अपघात झाला आहे या अपघातकर्त्यावरती जर गंभीर गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही इथून रस्ता रोको करू आणि ह्या पुढील काळामध्ये ह्या पुढच्या दिवसभर आम्ही यातून गाड्या चालू देणार नाही असं मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो आहे. आणि प्रशासनाला पण आमची विनंती आहे ज्या पद्धतीने जितका कठोरात कठोर त्याच्यावर कारवाई करायची आहे ती कारवाई झाली पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.